हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू कॉम्प्युटर कोल्हापूर युट्यूब चॅनल. आज आपण फोटोग्राफीसाठी पीसी बिल्ड करत आहोत. जे कस्टमर आहेत SK स्टुडिओ भोज, सुशांत सर, कर्नाटकचे सर आहेत सर या. तर त्यांच्यासाठी आपण हा पीसी आज बिल्ड करत आहोत. त्यांची रिक्वायरमेंट होती की त्यांना Ryzen 5 मध्ये 5600G मध्ये प्रोसेसर हवा होता Ryzenचा. तसेच त्यांनी MSI चा मदरबोर्ड सिलेक्ट केलेला आहे, B550M मदरबोर्ड सिलेक्ट केलेला आहे. याच्यामध्ये LG चा मॉनिटर IPS मध्ये 24 इंचचा आपण ऍड करत आहोत आणि कॅबिनेट MSI मध्ये यूज केलेला आहे. प्लस SSD 512 आहे, रॅम 16GB मध्ये XPG A डेटाची रॅम आणि SSD जी आहे ती A डेटा मध्ये आपण ऍड केलेली आहे. तर या सगळ्या बिल्डचा अनबॉक्सिंग आताच आपण करून बघूया, याचे फीचर्स काय, याचा लुक कशा पद्धतीचा. चला तर मग हे आता आपण अनबॉक्सिंग करायला घेऊया. आपण यामध्ये बघू शकता MSI चं MAG4110R हे कॅबिनेट यूज करत आहे. इथे कॅबिनेटचं मॉडेल नंबर वगैरे मेन्शन केलेला आहे, तुम्ही चेक करू शकता. तसेच या कॅबिनेटचा सिरियल नंबर जो आहे तो कॅबिनेटच्या लेफ्ट साईडला इथं मेन्शन केलेला आहे. कॅबिनेटचा सिरियल नंबर इथं तुम्ही चेक करू शकता. आपण यामध्ये बघू शकता अँटेक ॲटम V550 याचं SMP यूज करत आहे. 550 वॅट मध्ये SMP आहे. त्याचा सिरियल नंबर इथं मेन्शन केलेला आहे, तुम्ही सिरियल नंबर पण चेक करू शकता. हा फुल्ली सील पॅक आहे, तुम्ही याचं सील चेक करू शकता. मदरबोर्ड तुम्ही चेक करू शकता. MSI मध्ये B550M हा मदरबोर्ड आपण यूज करत आहे. प्रो VDH वायफाय प्लस ब्लूटूथ वाला हा मदरबोर्ड आहे. Ryzen 5000 सिरीजला सपोर्टेड आहे. हा इथं तुम्ही चेक करू शकता. याचा सिरियल नंबर जर तुम्ही बघणार असाल तर इथं सिरियल नंबर इथं मेन्शन केलेला आहे. सिरियल नंबर पण तुम्ही वॉरंटीसाठी चेक करू शकता. हा फुल्ली सील पॅक आहे, सील तुम्ही इथं चेक करू शकता. प्रोसेसर तुम्ही बघू शकता AMD Ryzen 5 चा प्रोसेसर आपण यूज केलेला आहे. AMD Radeon ग्राफिक्स इनबिल्ट आहे याला. Ryzen 5 5600G चा हा प्रोसेसर आहे. याचा सिरियल नंबर इथं मेन्शन केलेला आहे. सिरियल नंबर तुम्ही इथं चेक करू शकता. 6 कोर मध्ये हा याचा प्रोसेसर येतो. प्लस 12 थ्रेड प्रोसेसर आहे. 4.4 GHz मॅक्स बूस्ट स्पीड याच्यामध्ये प्रोव्हाइड केलेला आहे. हा फुल्ली सील पॅक आहे, तुम्ही याचं सील चेक करू शकता इथं. रॅम तुम्ही चेक करू शकता. XPG मध्ये A डेटाचे आपण गेमिक्स D30
16 GB ची रॅम, 3200 MHz मध्ये आपण रॅम यामध्ये ऍड केलेला आहे. एडेटाची गेमिंगची रॅम फुल्ली सील पॅक आहे. तर सील तुम्ही चेक करू शकता. याचा सिरियल नंबर इथं पण मेन्शन केलेला आहे. प्लस तुम्ही रॅम वरती पण चेक करू शकता. रॅम वरती पण तिचा सिरियल नंबर मेन्शन केलेला आहे. तुम्ही रॅम वरती तुम्हाला ओपन करून दाखवतो. एसएसडी चेक करू शकता तुम्ही. 512 GB एसएसडी XPG मध्ये ए डेटाचे आपण गेमिंग्स मध्ये S5 ही एसएसडी 512 GB ची आपण ऍड करा. सिरियल नंबर पण इथं मेन्शन केलेला आहे. सिरियल नंबर पण तुम्ही बघू शकता. WD ची 1TB WD हार्ड डिस्क आपण यामध्ये ऍड केलेला आहे. तुम्ही चेक करू शकता. WW मध्ये हार्ड डिस्क आहे. त्याचा सिरियल नंबर इथं मेन्शन केलेला आहे. सिरियल नंबर पण तुम्ही चेक करू शकता याचा. आपण यामध्ये बघू शकता LGचा मॉनिटर आपण 24 इंची मॉनिटर IPS मध्ये मॉनिटर आपण सिलेक्ट केलेला आहे. हा याचं मॉडेल आहे 24MP400. तर हा मॉनिटर IPS तसेच बॉर्डरलेस मध्ये येतो. फ्लिकर सेफ याला टेक्नॉलॉजी यूज केलेला आहे. AMD फ्री सिंक्रोनायझेशन याला सिस्टीम ऍड आहे. तर याचा अनबॉक्सिंग आताच आपण करून बघूया की याचे फीचर्स कशा पद्धतीने आहेत, प्लस याचा लुक कशा पद्धतीने आहे. याचा सिरियल नंबर जर तुम्ही बघत असाल तर मॉनिटरच्या राईट साइडला सिरियल नंबर इथं मेन्शन केलेला आहे. तुम्ही सिरियल नंबर इथं चेक करू शकता. मॉनिटरला 3 इयर वॉरंटी येते. हॅलो फ्रेंड्स, आताच आपलं बिल्ड कम्प्लीट झालेलं आहे. तुम्ही चेक करू शकता कशा पद्धतीने बिल्ड झालेलं आहे ते. या कॉम्पोनंटचे ऑल डिटेल्स आम्ही डिस्क्रिप्शन मध्ये ऍड केलेले आहेत. तुम्ही आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन मध्ये जाऊन चेक करू शकता. आणि जर याची प्राइस तुम्हाला हवी असेल तर डिस्क्रिप्शन मध्ये आमच्या ऑफिसच्या कॉन्टॅक्ट डिटेल्स सुद्धा आम्ही ऍड केलेले आहेत. आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता प्राइस रिलेटेड. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तसेच हे जे बिल्ड झालेलं आहे ते SK फोटो स्टुडिओ त्यांच्यासाठी केलेलं आहे. तरी तुम्ही त्यांना सुद्धा फॉलो करू शकता, सबस्क्राईब करू शकता. त्यांना सुद्धा तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा. थँक्यू.